नमस्कार अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे। तर आज आपण नाश्त्यासाठी मस्त अशी आलू पराठ्याची रेसिपी पाहणार आहोत। परंतु ही आलू पराठ्याची रेसिपी थोडीशी वेगळी आहे, बनवायला अतिशय सोपी आहे। न लाटताच आपण हा आलू पराठा तयार करणार आहोत। अगदी धिरडे जसे बनवतो अगदी त्याच पद्धतीमध्ये आपण हा आलू पराठा तयार करणार आहोत। अजिबात भांड्यांचा जास्त पसारा होत नाही। सकाळच्या घाईच्या वेळेला सुद्धा तुम्ही हे बनवू शकता। नाश्त्यासाठी मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हा आलू पराठा देऊ शकता। चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया। नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे। अगदी बघता क्षणी तुम्ही बनवायला घ्याल इतकी सोपी ही रेसिपी आहे। त्यामुळे रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या। रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला माझ्या सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राइब करा। तर ह्या आलू पराठ्यासाठी अगदी जसं आपण गव्हाच्या पिठाचे धिरडे बनवतो किंवा ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवतो तसंच पीठ भिजवून घ्यायचं आहे। तर त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला 2 वाटी एवढं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे। आता घरातली कुठलीही वाटी फिक्स करा। आता घरातले किती माणसांसाठी आपल्याला बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही इथे पीठ घेऊ शकता। तर 2 वाटी पीठ मी इथे घेतलेलं आहे। त्यामध्ये 2 चमचेभर आपल्याला इथे बेसन पीठ टाकायचं आहे। जो पोहे खाण्याचा आपला चमचा आहे त्यानेच मोजून मी 2 चमचेभर एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे किंवा पाव वाटी बेसन पीठ तुम्ही यासाठी घेऊ शकता। इथे काही मसाले घेतलेले आहे सुके, त्यात मी 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा ओवा, 1 चमचा कस्तुरी मेथी, अर्धा चमचा जिरं, 1 चमचा आपल्याला धने पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हिंग हे सर्व मसाले मी घेतलेले आहे। सर्व आता या पिठामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे। आणि 1 चमचा इथे मी चिली फ्लेक्स टाकत आहे। हे पूर्णपणे ऑप्शनल आहे। याऐवजी तुम्ही हिरवी मिरची बारीक कट करून घालू शकता, परंतु जर लहान मुलांना देणार असेल तर चिली फ्लेक्स आणि हिरवी मिरची तुम्ही स्किप करू शकता। त्यानंतर एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, तोही टाकून घेऊया। किसून घेतलेला आहे उकडलेला बटाटा। त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे सर्व जिन्नस आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहे। तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये आलू पराठा बनवणं थोडंसं मेहनतीचं काम आहे आणि वेळ खाऊसुद्धा आहे। तर त्यासाठी ही अतिशय साधी आणि सोपी आहे। फक्त बटाटा किसून घ्यायचा आहे आणि या पिठामध्ये मिक्स करायचं आहे। त्यामध्ये काही बेसिक मसाले आपल्याला ॲड करायचे आहे। तर आता हे सर्व जिन्नस एकजीव करून यामध्ये आता थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे। तर आता यामध्ये मी ज्या वाटीने मोजून गव्हाचं पीठ घेतलेलं होतं त्या वाटीने सुरुवातीला 1 वाटी पाणी घातलेलं आहे। पाण्याची जशी जशी आवश्यकता लागेल त्यानुसार आपण यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून घेणार आहोत। तर आता एवढे जे साहित्य किंवा जे जिन्नस आपण घेतलेले आहे त्यामध्ये साधारणतः 4 ते 5 जणांचा नाश्ता आरामात होतो। तर हे पीठ अशा पद्धतीने मी भिजवून घेतलेले आहे। साधारणतः 3 ते 3.5 वाटी पाणी मला हे पीठ भिजवण्यासाठी लागलेलं आहे। पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती अशा पद्धतीची आहे, तुम्ही पाहू शकता। आता हे पीठ आपल्याला अजिबात भिजत वगैरे ठेवायची अजिबात आवश्यकता नाही। लगेचच यापासून आपण जे आलू पराठा किंवा जे धिरडे आहे ते बनवून घेणार आहोत। तर पीठ आपल्याला जास्त घट्टही ठेवायचं नाही आणि अजिबात जास्त पातळही ठेवायचं नाही। जसे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे अगदी त्याच पद्धतीचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे। आता लगेचच यापासून आपण धिरडे किंवा जे काही आलू पराठे आहे ते बनवून घेणार आहोत। तर त्यासाठी इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे। तर नॉनस्टिक पॅनला हे जे धिरडे आहे ते अजिबात चिकटत नाही, त्यासाठी नॉनस्टिक पॅनचाच वापर करा, कारण तव्यावरती जर काढले तर ते चिकटतील। त्यासाठी आपल्याला नॉनस्टिक पॅनचाच वापर करायचा आहे। आता इथे मी नॉनस्टिक पॅन छान असा कडकडीत गरम करून घेतलेला आहे। त्यावरती चमचाभर तेलसुद्धा टाकून घेतलेलं होतं। मिश्रण टाकताना गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे। मिश्रण टाकलं की लगेचच गॅस आपल्याला मध्यम किंवा छोटा करायचा आहे आणि वरची बाजू पूर्णपणे सुकेपर्यंत आपल्याला ते पलटवायचं नाही। वरची बाजू सुकली की लगेचच त्यावरती थोडंसं तेल लावायचं आणि पलटवून घ्यायचा आणि मस्त खमंग दोन्हीही साईडने हा पराठा भाजून घ्यायचा आहे। तर भाजल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला आलू पराठा इथे तयार झालेला आहे। अतिशय पटापट होतात, अजिबात जास्त वेळ लागत नाही। एकदा की तवा तापला की पटापट हे 1 ते 2 मिनिटं हा आपल्याला भाजण्यासाठी वेळ लागतो, यापेक्षा जास्त वेळ हे पराठे भाजण्यासाठी लागत नाही। तर काही पराठे मी बनवून घेतलेले आहे, तुम्ही हे असेचही खाऊ शकता किंवा सॉस सोबत किंवा एखाद्या चटणी सोबत सुद्धा खाऊ शकता। तर तुम्ही पाहू शकता अतिशय मऊ लुसलुशीत आणि झटपट तयार होणारे हे आलू पराठे आहे। तर मुलांच्या टिफिनमध्ये किंवा सकाळच्या घाई गडबडीत नाश्ता बनवायला जर वेळ नसेल तर अशा पद्धतीने हे पराठे तुम्ही एकदा जरूर ट्राय करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका। बऱ्याच काळापर्यंत हे पराठे जे आहे अगदी मऊ लुसलुशीतच राहतात। अतिशय साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे, अजिबात बनवायला झंझट नाही आहे। आता रेसिपी बघत बघत इथपर्यंत आलाच असाल तर रेसिपीला नक्की लाईक करून जा। चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल आणि चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा। तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद।